नमस्ते मित्रांनो, तर मी विजय कदम आपल्या सर्वांचं एज्युकेट टू इंडिया ग्रुपमध्ये स्वागत करतोय। तर प्रथम सर्वांना भारत स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप असं शुभेच्छा आहेत। आणि या व्हिडिओमध्ये मी भारत स्वातंत्र्याच्या बाबतीमध्ये थोडा आढावा सांगणार आहे। थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी भारताच्या स्वातंत्र्यासाठीची कशी होती त्याच्यावरती मी बोलणार आहे मित्रांनो। सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ही व्हिडिओ सगळ्यांच्यासाठी आहे, नॉलेजेबल देणार आहे। म्हणजे भारताचं स्वातंत्र्य कसं भेटलं, ब्रिटिशांनी भारतावरती राज्य कशा पद्धतीने प्रस्थापित केलं आणि त्याचबरोबर भारतीयांनी ब्रिटिशांना कशा पद्धतीने विरोध करून पुन्हा आपला देश आपल्या हातात आपल्या ताब्यात घेतला, तर याच्याविषयी थोडक्यात माहिती देत आहे। बघा भारत आता पण म्हटलं जाते की भारत खूप गरीब देश आहे, किंवा काही लोकांच्या मार्फत पण स्टेटमेंट दिले जातात की भारतामध्ये काय आहे। तर भारतामध्ये काही नसतं तर हे युरोपियन लोक भारतामध्ये व्यापाराच्या दृष्टिकोनातून आले असते का? नाही। म्हणजे ज्याच्याकडे काहीतरी असतं त्याच्याकडेच लोक जातात ना, व्यापार करायसाठी जातात, त्याचबरोबर त्या देशामध्ये गुंतवणूक करतात। आणि भारताकडे आता खूप काही आहे त्यावेळेला पण होतो, आणि इतिहासापासून भारतामध्ये बऱ्याच गोष्टी होतात। त्यामुळे तर परकीय देशातील लोक भारतामध्ये येऊन भारतावरती राज्य केलं। दुसरा मुद्दा जो आहे तर भारत हा सहिष्णु आहे। सहिष्णु याचा अर्थ शांत आहे, अहिंसक आहे का? आहे। म्हणून तर तुम्ही इतिहासापासून काढलं, आर्यन्स भारतामध्ये आले, त्यांनी भारतावरती राज्य केलं। कुठून आले होते? अफगाणिस्तान, इराणच्या भागातून आले होते, भारतावरती त्यांनी राज्य केलं। दिल्ली सल्तनत जे आहेत, गुलाम घराणं असेल तिथून पासून ते मुघल डायनेस्टी जी आहे, मुघल घराण्यापर्यंत जी लोक आली होती भारतामध्ये, त्यांनी भारतावरती राज्य केलं। त्याच्यानंतर परकीय देशातील युरोप खंडातील लोक आली, युरोप खंडातील देश आले, त्यांनी भारतावरती राज्य केले। थोडक्यात भारत एवढा सहिष्णु आहे की परकीय देशातील लोक भारतावरती येऊन राज्य करून भारतामधील जी संपत्ती आहे ते घेऊन गेले। म्हणजे भारत गरीब आहे का? नाही। म्हणजे आपला पहिला मुद्दा क्लिअर झाला की भारत गरीब नाही, आणि याचा अभिमान ठेवा, आपण श्रीमंत आहोत, विचाराने पण श्रीमंत आहोत, संस्कृतीच्या बाबतीमध्ये पण श्रीमंत आहोत, सर्व बाजूने श्रीमंत आहोत। आता मुद्दा आहे काय आपला, स्वातंत्र्य कसं भेटलं या संदर्भात। बघा 1600 मध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये एंट्री केलेली होती। भारतामध्ये येऊन त्यांनी व्यापाराला सुरुवात केलेली होती। त्याच्या अगोदर पण आले होते, पोर्तुगीज आले होते, डचेस आले होते ब्रिटिशांच्या बरोबर, त्याचबरोबर फ्रेंच आले होते। आणि यांनी भारतामध्ये व्यापाराच्या दृष्टिकोनातून आपला जो व्यापाराचा फैलाव आहे तो करायला सुरुवात केलेली होती। आणि याच्यामध्ये ब्रिटिशर्स अग्रेसर होते, कारण त्यांच्या डोक्यामध्येच असं काहीतरी होतं की आपल्याला भारतामधून काय करायचं आहे, खूप जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा आहे। आता हे व्यापाराच्या दृष्टिकोनातून भारतात आले होते, पण कसे आले? कारण 17व्या शतकाच्या सुरुवातीला युरोप खंडामध्ये एक इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन म्हणतो आपण त्याला, औद्योगिक क्रांती झाली होती। आणि या औद्योगिक क्रांतीमुळे वेगवेगळ्या मशीन्सचा शोध लागलेला होता, आणि त्या मशीनच्या मार्फत वेगवेगळ्या वस्तूंचं प्रोडक्शन केलं जात होतं। तर यांच्यासाठी मार्केट, बाजारपेठ तर पाहिजे ना, आणि बाजारपेठ शोधण्यासाठीच हे जे युरोप खंडातील देश आहेत ते तिथून बाहेर पडलेले होते। आणि बाहेर पडून मग वेगवेगळ्या देशांच्या मध्ये, वेगवेगळ्या खंडांच्या मध्ये त्यांनी प्रवास केला। आणि त्याच्यातून मग 1498 मध्ये पोर्तुगालमधील वास्को द गामा ही पहिली व्यक्ती भारतामध्ये व्यापाराला आलेली होती। कधी? इंडस्ट्रियल रिव्होल्यूशन नंतर। आणि तिथून पुढे मग परकीय देशांचा प्रवास भारतामध्ये चालू झाला। मग युरोप खंडातील जे पोर्तुगाल असेल, त्या ब्रिटिशांची ईस्ट इंडिया कंपनी जी आहे ती स्थापन करून भारताबरोबर व्यापार करायला तिथून ते भारतामध्ये आलेले होते। सुरुवातीला ब्रिटिशर्स जे होते ते शांत मऊ स्वभावाचे होते, त्याचबरोबर मान खाली घालूनच होते। आणि त्यावेळेला भारतामध्ये ते व्यापाराला आले होते, त्यावेळेला भारतावरती मुघलांचं साम्राज्य होतं। पण ज्या वेळेला 1707 मध्ये मुघल सम्राट औरंगजेबाचा मृत्यू झाला, तिथून पुढे मुघलांची जी काही डायनेस्टी होती, घराणेशाही होती, ती पूर्णपणे हळूहळू स्लो मध्ये डाऊन होत गेलेली होती, आणि हे ब्रिटिशांना समजलं। त्याचबरोबर देशांतर्गत जी छोटी छोटी राजे रजवाडे होते ना, त्या राजा रजवाड्यांच्या मध्ये पण भांडण होते, वाद होते, हे पण ब्रिटिशांना समजलं। आणि त्यांनी व्यापाराच्या दृष्टिकोनातून आलेले होते, त्यांनी हळूहळू राजकारणामध्ये मध्यस्थ करायला सुरुवात केली होती ब्रिटिशांच्या मार्फत। आणि याची पहिली ठिणगी जी होती ती 1757चं प्लासीचं युद्ध झालं होतं। बिहारच्या भागामध्ये प्लासी आहे, त्या प्लासीच्या युद्धामध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये आपल्या राजकारणामध्ये, त्याचबरोबर भारतीय सर्व बाजूनी जे आहे राजकीय, सांस्कृतिक, सामाजिक याच्यामध्ये पहिलं पाऊल ठेवलेलं होतं। प्लासीची लढाई जिंकून, प्लासीची लढाई जी होती ती प्रॉक्सी वॉरच होती, याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं युद्धच झालेलं नव्हतं। पण त्याच्यानंतर 1764 मध्ये जे बक्सारचं युद्ध झालं, या युद्धामध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये त्यांचं पाऊल एकदम मजबूत केलं।
आता त्यांचं पाऊल मजबूत केल्यानंतर त्यांचा पहिला उद्देश होता की भारताला लुटायचा आहे. तर ड्रेन ऑफ वेल्थ, दादाभाई नौरोजींचं वाक्य काय होतं, ब्रिटिशर जे आहे ते ड्रेन ऑफ वेल्थ, भारतातील संपत्ती घेऊन जात आहेत आणि तिकडे म्हणजे युरोप खंडामध्ये खर्च करत आहेत. त्याच्यामुळे डेफिनेटली दारिद्र्याचं प्रमाण तर भारतामध्ये वाढणारच होतं. आणि इथून चालू झालं होतं भारताच्या दारिद्र्याचा प्रवास. कोणामुळे चालू झाला? ब्रिटिशरांच्यामुळे चालू झाला. ब्रिटिशरांना भारतामध्ये वाव कुणी दिला होता? मुघलांनी दिलेला होता. मुघलांनी दिल्यामुळेच भारतामध्ये हे ब्रिटिशर्स फैलावत गेलेले होते. आता फक्त ब्रिटिशरच होते का? नाहीये, फ्रेंच पण होते, त्याचबरोबर डच पण होते, पोर्तुगीज पण होते. पोर्तुगीज तर 1961 पर्यंत, कुठेपर्यंत म्हणजे जे काही आपला गोवा त्याचबरोबर चा काही भाग होता त्या भागावरती या पोर्तुगीजांचं वर्चस्व कायम राहिलेलं होतं. आता या पोर्तुगीजांचं थोडक्या छोट्या भागामध्ये वर्चस्व होतं, पण ब्रिटिशरांनी बंगाल असेल, त्याच्यानंतर अवधचा भाग असेल, खालीकडे म्हैसूरचा भाग असेल, नंतर हळूहळू आपला जो महाराष्ट्र बॉम्बे प्रोव्हिन्स होता त्या भागामध्ये हळूहळू सर्व बाजूने ब्रिटिशरांनी वर्चस्व करायला सुरुवात केलेली होती. तो प्रदेश त्यांनी कॅप्चर केलेला होता. आणि भारतीयांना समजू लागलं की बाबा ही लोक जे आहेत, ही लोक आपल्याला काय करत आहेत, पूर्णपणे दारिद्र्यात फेकत आहेत, आपल्या देशाच्या अंतर्गत असणाऱ्या सर्व बाबींच्या मध्ये मध्यस्थ करत आहेत. आणि तिथून पुढे भारतीय जनता काय झाली, जागी झाली. आणि जागी झाल्यानंतर मग त्यांनी ब्रिटिशरांना विरोध करायला सुरुवात केली. विरोधाची सुरुवात अगोदरपासूनच झाली होती, ती पण एका छोट्या छोट्या गटापासून झालेली होती. पण ऍक्च्युअली विरोध जो होता 1857चा उठाव, याला काही वेळेला पहिलं स्वातंत्र्य समर्पण म्हटलेलं आहे सावरकरांच्या मार्फत. बऱ्याच लोकांनी याच्यामध्ये स्टेटमेंट दिलेलं आहे. हे 1857चा जो स्वातंत्र्याचा एक पहिला लढा होता भारतीयांच्या मार्फत, खूप असा ताकदीने दिलेला होता. फक्त एकच ड्रॉबॅक होता, एकच चूक होती भारतीयांच्या त्यावेळेला, म्हणजे मी म्हणत नाहीये, इतिहासकार म्हणत आहेत की त्यावेळेला एकी नव्हती. पूर्ण देश एकत्र येऊन त्यावेळेला लढला असता तर ब्रिटिशर्स 1857लाच निघून गेलेली असते. पण काय झालं की 1757 पासून 1947 पर्यंत म्हणजे 190 वर्ष ब्रिटिशरांनी भारतावरती राज्य केलं. राज्य करण्याचं कारण म्हणजे भारतीयांच्यामध्ये त्यावेळेला एकी नव्हती. आणि एकी नसण्याचं कारण काय होतं, प्रत्येकाचा एक छोटासा वेगळा स्वभाव होता आणि त्याच्यावरती त्याचं लक्ष होतं. पूर्ण देशावरती लक्ष होतं का? नव्हतं. आणि याचा फायदा ब्रिटिशरांनी करून घेतला. आणि ब्रिटिशरांची रणनीतीच होती फोडायचं, तुकडे करायचे छोटे छोटे, त्यांचा प्रदेश तो आपण काय करायचा, कॅप्चर करायचा. आणि असं करत करत ब्रिटिशरांनी पूर्ण भारत जो होता तो कॅप्चर केलेला होता. आता 1857चं जे काही युद्ध झालं, एक प्रकारे 1857चा भारतामध्ये झालेला उठाव होता. या उठावाच्या टायमिंगला भारतीयांचा एक ठराविक गट जो होता, म्हणजे उत्तर भारतीय जे होते, उत्तर भारतीयांनी एकदम कसोशीने काय केला होता, लढा दिला होता. पण काही संस्थानिक जे होते, राजे रजवाडे होते, मोठे मोठे जमीनदार होते, हे ब्रिटिशरांच्या बाजूने होते. आणि त्यामुळे तिथं एकी झाली नाहीये. त्यामुळे 1857चा उठाव जो होता तो काय घडला, फोल ठरलेला आहे, असं इतिहासकारांच्या मार्फत म्हणण्यात आलेलं. आता तिथून पुढे एक गोष्ट झाली बघा, ब्रिटिशर जे होते म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जी होती व्यापारासाठी स्थापन केलेली, ही जी ईस्ट इंडिया कंपनी आहे, या ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार कोणाच्या हातात गेला होता, तर ब्रिटिश सरकारच्या मार्फत ब्रिटिश संसदेच्या हातात गेलेला होता. आणि ऍक्च्युली तिथून पासून ब्रिटिशरांनी भारतावरती साम्राज्य करायला सुरुवात केलेली होती 1857च्या उठावानंतर. आणि तिथून पुढे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोषण केलं होतं, शेतकऱ्यांचं शोषण केलं होतं, कला वगैरे असणार ज्यांच्या हातामध्ये हस्तकला वगैरे आहे त्यांचं शोषण केलं होतं. कारण मशीनच्या मार्फत जर वस्तूंची निर्मिती केली जात आहे, ती भारतामध्ये आणून विकली जात आहे, तर जे हाताने ज्या वस्तू बनवत आहेत ते कोण खरेदी करणार आहे का? कोणी करणार नाही. त्यामुळे जे हस्तकला असतील, आर्टिशन्स वगैरे होते, तर ते त्यांचं जे काही कला होती पूर्णपणे लॉस मध्ये गेलेली होती. आणि याला कारणीभूत होते ब्रिटिशर्स. आणि इथून पुढे हळूहळू शेतकऱ्यांच्या म्हणजे मध्यमवर्गीय जी लोक आहेत त्यांच्या मनामध्ये ब्रिटिशरांच्या विरोधात राग निर्माण व्हायला सुरुवात झालेली होती. आणि या रागाचाच फलित म्हणून छोटे छोटे मग उठाव व्हायला चालू झाले. ब्रिटिशरांच्या विरोधात शह द्यायला सुरुवात झालेली होती. आणि याच टायमिंगला मग आपले लोकमान्य टिळक असतील, त्याचबरोबर बरीच अशी मंडळी की ज्यांची नावं, त्यांची लिस्ट खूप मोठी आहे, खूप चांगल्या, खूप अशा भारतीय स्वातंत्र्यासाठी लढा देणाऱ्या अशा व्यक्ती आहेत की ज्या व्यक्तींची लिस्ट काढली तर खूप मोठी लिस्ट आहे. आणि त्या सर्वांच्यामुळेच आपण आता स्वातंत्र्यामध्ये जगत आहे. ठीक आहे, लोकमान्य टिळक असतील, आगरकर असतील, लाला लजपतराय असतील, महात्मा गांधीजी असतील, अशी बरीच लोक आहेत, अशी बरीच स्वातंत्र्यवीर आहेत मी म्हणेल. त्याचबरोबर काही असे खूप मोठे क्रांतिकारक आहेत, त्यांच्यामुळेच आपल्याला हा दिवस भेटत आहे.
मग लोकमान्य टिळकांचा कार्यकाळ जो होता, या टिळकांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी ब्रिटिशांना त्यांच्या पद्धतीने विरोध केलेला होता. त्याच्यातच 1885 मध्ये काय करण्यात आलं, इंडियन नॅशनल काँग्रेसची स्थापना करण्यात आली. हे इंडियन नॅशनल काँग्रेस जो होतं, इथं खूप असे वरिष्ठ बॅरिस्टर झालेली जे काही भारतामधील स्वातंत्र्य सैनिक होते, त्यावेळी जे लोक होती त्यांना आपण स्वातंत्र्य सैनिक म्हणत आहे. तर हे स्वातंत्र्य सैनिक जे होते त्यांनी या काँग्रेसच्या मार्फत ब्रिटिशांना काय करायला, विरोध करायला सुरुवात केलेली होती. याच्यातच मग जहाल गट आणि मवाळा गट असे दोन गट तयार झाले होते 1907 पासून. आणि हे दोन गट जे होते त्यांच्या पद्धतीने काय करत होते, ब्रिटिशांना विरोध करत होते. फक्त इथं फोडाफोडीचं थोडं प्रकार झाला. त्याच्यातच मुस्लिम लीगची स्थापना झालेली होती आगा खान यांच्या मार्फत. त्यांना ब्रिटिशांनीच काय केलं होतं, प्रमोट केलेलं होतं की बाबा तुम्ही मुस्लिम लीगची, मुसलमानांच्या स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी एखादा काय असावा तर पक्ष असावा, एक लीग असावा. तिथून पुढे मुस्लिम लीगची सुरुवात झालेली होती. म्हणजे ब्रिटिशांनी आहे त्याचीच पद्धत, फोडा आणि राज्य करायची रणनीती वापरली. आणि इथून पुढे काय झालं होतं, तर मग देशांच्या मध्येच बघा धार्मिक भेदभाव जो चालू होता, ब्रिटिशांच्या मार्फतच ही बीज रुजवलं होतं आणि ते आजपर्यंत आहे. त्याचंच एक फलित म्हणून वेगळा पाकिस्तान, की जो मोहम्मद अली जिनाच्या मार्फत तयार केला होता, त्याची मागणी केलेली होती वेगळ्या पाकिस्तानची. म्हणजे मोहम्मद अली जिनाची सुरुवातीला मागणी नव्हती, याच्या पाठीमागे बरेच म्हणजे लोकांची मागणी होती. जे काही आपण सारे जहां से अच्छा म्हणतो, मोहम्मद इक्बाल असतील, त्यांनी मागणी केलेली होती एक मुस्लिमानांचा एक वेगळा देश असावा. पण हे करणं, ही मागणी चुकीची होती, कारण ही ब्रिटिशांनी सोडलेली एक पिल्लू आपण म्हणतो ना, ब्रिटिशांनी फोडाची रणनीती वापरूनच ही गोष्ट सुचवलेली होती. आणि त्याच्यातून काय झालेलं होतं, मग वेगळ्या पाकिस्तानच्या मागणीला काय एक प्रकारे उत्तेजन आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये जिनांनी सहभाग घेतला आणि वेगळ्या पाकिस्तानाची मागणी चालू झालेली होती. आता ही जी घटना मी सांगत आहे, ही घटना जी आहे ती 1930 पासून वेगळ्या पाकिस्तानची. पण 1915 मध्ये महात्मा गांधीजींच्या मार्फत सक्रिय राजकारणामध्ये सहभाग घेतलेला होता. त्याचबरोबर काही क्रांतिकारक संघटना ज्या होत्या, या क्रांतिकारक संघटनांच्या मार्फत म्हणजे आपले भगतसिंग असतील, त्याचबरोबर राजगुरू असतील, सुखदेव असतील, चंद्रशेखर आझाद असतील, अशा क्रांतिकारकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी स्वतःच्या परीने जे आपल्याला करता येईल त्या पद्धतीने देशाच्या स्वातंत्र्यासाठी कॉन्ट्रीब्यूट केलं होतं. अशा लोकांचा आदर्श हाच आपल्यासाठी चांगला आहे. बघा, कोणत्याही प्रकारचा मनामध्ये स्वार्थ नाही, कोणत्याही प्रकारचा फायदा विचारात न घेता फक्त हा देश माझा आहे, हा देश माझ्या भारतीयांचा आहे, याच्यासाठी त्यांनी लढा दिलेला होता. आणि याच्यातूनच काय झालेली होती, एक देशाच्या स्वातंत्र्याची ठिणगी पेटलेली होती. त्याच्यामध्ये गांधीजींनी केलेली काही आंदोलनं असतील, मग 1917 पासून चंपारणाचा उठाव असेल, अहमदाबाद बिल जो सत्याग्रह आहे तिथून सुरुवात झालेली असेल, ते 1942 पर्यंत छोड भारत आंदोलनापर्यंत गांधीजींनी या उठावाच्या मार्फत ब्रिटिशांना अहिंसक पद्धतीने काय केलं होतं, श्रेय दिलेला होता. गांधीजींचं पण तितकंच श्रेय आहे, सुभाषचंद्र बोस यांचं पण तितकंच श्रेय आहे. फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना करून सुभाषचंद्र बोस यांच्या मार्फत, त्याचबरोबर आझाद हिंद सेनेची स्थापना करून सुभाषचंद्र बोस यांच्या मार्फत देशाच्या स्वातंत्र्यासाठी कॉन्ट्रीब्युशन केलेलं होतं. असे बरेच दिग्गज जे होते त्यांच्या कॉन्ट्रीब्युशनमुळेच आपण काय करत आहे, तर आत्ता स्वातंत्र्यामध्ये जगत आहे. आणि आज आपण 15 ऑगस्ट हा दिवस साजरा करत आहे. आता फोडा आणि राज्य करा ही रणनीती जी ब्रिटिशांनी वापरली होती मुस्लिम आणि हिंदूंच्या मध्ये, त्याचबरोबर इतर धर्मीयांच्या मध्ये, याच्यामध्येच काय झालं होतं, मोहम्मद अली जिना यांना एवढं वर चढवलेलं होतं की त्यांच्या मार्फत वेगळ्या पाकिस्तानच्या मागणीमुळे ब्रिटिशांनी त्यांना विरोध केला. हळूहळू रणनीती काय होती बघा ब्रिटिशांची, वेगळ्या पाकिस्तानची मागणी करा असं जिनाला सांगितलं. जिनालाच परत म्हणले की आम्ही नाही देऊ शकत. त्याच्यातून जिना आणि त्यांच्या अनुयायी खवळले आणि त्याच्यातून मग 1946 म्हणजे प्रत्यक्ष कृतीचा दिवस झाला. या प्रत्यक्ष कृतीच्या दिवसमध्ये आत्ताचा जो पश्चिम बंगालचा भाग दिसत आहे ना, तो आसामचा वगैरे एकत्रित भाग होता, बंगालचा प्रांत म्हणला जात होता. त्याचबरोबर इकडचा जो पंजाबचा प्रांत आहे ना, नॉर्थ वेस्ट फ्रंटियरचा एरिया म्हटला जात होता, तर त्या प्रांतामध्ये दंगली चालू झाल्या होत्या आणि याच्यामध्ये एकमेकांना मारायला, एकमेकांच्या कत्ली करायला सुरुवात झालेली होती. आणि याच्यासाठीच मग महात्मा गांधीजी कलकत्ता या ठिकाणी गेलेले होते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वातंत्र्य झाला तेव्हा गांधीजी दिल्लीमध्ये नव्हते, पण दिल्लीमध्ये नेहरू असतील, त्याचबरोबर वल्लभभाई पटेल असतील, दिग्गज नेते होते. पण गांधीजी कलकत्ता या ठिकाणी जाऊन जे काही वाद चालू होते, जी काही कत्तल वगैरे चालू होती, तर दोन्ही धर्मियांना एकत्रित बसवून हा मुद्दा एकत्रित शांततेने सोडवा. कारण आपण सर्व काय तर ब्रदर्स आहोत, आपण भाऊ आहोत आणि आपण आपल्यामध्ये भांडतोय, कोणामुळे भांडतोय तर एका तिसऱ्या व्यक्तीने आपल्यामध्ये वाद केलेला आहे. ब्रिटिशांनी हा
फोडा आणि राज्यकारण नीतीचा वापर का केला, करण्याच्या पाठीमागचं कारण ब्रिटिशरांचं काय होतं की पुन्हा एकदा भारतावरती आपल्याला राज्य करता येईल या उद्देशाने त्यांनी ते केलेलं होतं, पण ते जमलं नाही. पण भारत तर फुटलाच ना, वेगळा पाकिस्तान तयार झाला आणि 14 ऑगस्ट 1947 रोजी पाकिस्तान पहिल्यांदा त्यांना स्वातंत्र्य पाहिजे होतं, पहिल्यांदा स्वातंत्र्य त्यांना घेतलं आणि 15 ऑगस्ट 1947 म्हणजे 14 ऑगस्टची संध्याकाळ जी होती 12 वाजता भारत स्वतंत्र झालेला आहे असं नेहरूंच्या मार्फत सांगण्यात आलेलं होतं आणि ब्रिटिशरांचं पूर्णपणे भारतावरचं वर्चस्व समाप्त झालेलं होतं. पण याच्यामध्ये प्रत्येक स्वातंत्र्य सैनिकाचा, प्रत्येक भारतीय क्रांतिकाराचा काय होतं तर एकदम महत्वाचा, मी म्हणेल प्रत्येकाचा सिंहाचा वाटा होता आणि सिंहाचा वाटा करत करत एवढा मोठा सिंहाचा वाटा की ज्या या मोठ्या सिंहाच्या वाट्यामध्ये आपण सर्व एकदम चांगल्या पद्धतीने राहत आहोत, जगत आहोत. त्याचबरोबर आपला जो इतिहास आहे बघा 1947 पासून आतापर्यंत किती वर्षाचा आहे, साधारणतः आहे 73-74 वर्षामध्येच आपण भारत पुन्हा उभा राहिलेला आहे. आता हाच भारत ब्रिटिश म्हणजे कोणता देश आला, ब्रिटनमध्ये सर्वात जास्त गुंतवणूक करणारा FDI मध्ये हा भारत देश आहे. म्हणजे थोडक्यात ही आपली प्रेरणा आहे आणि आपल्या देशाविषयी प्रेम असणं प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे. देशाच्या नागरिकांना मदत करणे, देशातील प्रत्येक व्यक्तीला मदत करणे हे आपलं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य मनात ठेवून जर आपण राहिलो तरच आपण भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लोकमान्य टिळक असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, वल्लभभाई पटेल असतील, नेहरू असतील, गांधीजी असतील, या सर्वांच्या विचारसरणीचा आपण आदर करतोय हे आपण पुढे म्हणू शकतो. ठीक आहे. आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आपलं दैवत महाराष्ट्राचं छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचे विचार तर आपल्याबरोबर असणं हे गरजेचेच आहेत. ठीक आहे. तर हे तुम्हाला सांगायचं होतं, थोडक्यात आढावा द्यायचा होता. मी तर थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत, वंदे मातरम.